क्लास 9th सब्जेक्ट इंग्लिश वर्कशॉप द स्टोरी ऑफ टी याचा संपूर्ण वर्कशॉप आपण बघणार आहोत. तर चला आपण वर्कशॉप सुरू करूया. त्यामध्ये फर्स्ट आहे लिस्ट ऑल द नेम्स ऑफ जॉग्राफिकल प्लेसेस मेन्शन इन द पॅसेज. आन्सर आहे आसाम, चायना, कॅम्बोड, दार्जिलिंग, निलगिरीज, नॉर्थ ईस्टर्न इंडिया, मंगोलिया, जपान, इंग्लंड, युरोप, India, Bhutan. Second question, make smaller words using the letters in the given words, at least 5 words each. आता आपल्याला काय करायला सांगितलं बघा, स्मॉलर म्हणजे अत्यंत छोटा शब्द आपल्याला खाली दिलेल्या शब्दापासून तयार करण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर उत्तर आहे बघा एक ॲक्च्युली. ॲक्च्युलीमध्ये बघा ॲक्ट, ऑल, टॉल, कॉल, ॲली असे शब्द तयार होतील. सेकंड आहे रिफ्रेशिंग. आन्सर फ्रेश, रिफ्रेश, ring, sing, fin. Third, immediately. Answer dial, at, die, mat, date. Fourth, investigation. Answer invert, invest, nation, station, nest, west. 5. Meditation. Answer tan, edition, meet, edit. 6. Enjoyable. Enjoy, able, joy, unable, noble. 7. Loneliness. Answer lone, one, line, nine, less. 8. Friendship. Friend, sheep, end, friend, find. Next question number is 3. From the passage, copy correctly any 3 sentences that begin with how. Answer, how and when did people first begin to drink tea? Second, how did this magical beverage get its name? Third, how did tea first come to India? तर या थर्ड क्वेश्चनमध्ये आपल्याला काय सांगितलं बघा, आपल्याला फ्रॉम द पॅसेज कॉपी करेल एनी 3 सेंटेन्स दॅट बिगिन विथ हाऊ. हाऊने सुरू होणारे 3 वाक्य तुम्हाला जसे तसे आपल्याला लेसनमधून काय करायचे आहे, शोधून लिहायचे आहे त्या पॅसेजमधले बघा, उतार्यामधले. त्यानंतर क्वेश्चन नंबर 4 आहे फाइंड द मिनिंग ऑफ द फॉलोइंग फ्रॉम अ गुड डिक्शनरी. गुड डिक्शनरीचे मध्ये आपल्याला बघा याच्यामध्ये इन्फ्युजन, रिस्ट्रेटिव्ह, इन्स्क्रिप्शन, रेडिकल्स आणि कॅनोसियस हा शब्द आहे बघा. तर याचे आपण काय केलं, उत्तर लिहून घेतलेले आहे बघा. इन्फ्युजनचा अर्थ आहे अ ड्रिंक मेड बाय लिव्हिंग श्रब्स म्हणजे लिव्ज म्हणजे पानं एक्सेट्रा इन बॉइलिंग वॉटर म्हणजे अर्क उतरवणे. 2 आहे रिस्ट्रॉटिव्ह, ॲबल टू ब्रिंग बॅक हेल्थ आरोग्यदायी. 3rd, इन्स्क्रिप्शन्स, वर्ड कर्व ऑन स्टोन्स शिलालेख. रॅडिकल्स, अ ग्रुप ऑफ ॲटमॉस बिहेविंग ॲज अ युनिट इन अ नंबर ऑफ कंपाऊंड्स म्हणजे मूलके. 5, Canisius, a person who is especially competent to pass critical judgments in a matter of dates म्हणजे मार्मिक परीक्षण. Then question number 5, list the words related to. आपल्याला संबंधित शब्द लिहायचे आहे. फर्स्ट ॲग्रिकल्चर. आन्सर लिव्स, क्लो, प्रियन. बी केमिस्ट्री. आन्सर रॅडिकल्स. अँटीऑक्सिडंट्स, फ्लेवर, taste, chemical, fat, proteins, aroma, climate, soil, tropical, seeds and plants. Then question number 6, complete the following sentences with the help of the passage. आता ABCD आपल्याला काय करायचे आहे, आपल्याला उतार्याच्या सहाय्याने हे वाक्य पूर्ण करून घ्यायचे आहे. तो A आहे कॅमिलिया. Sinensis is a evergreen plant that grows in a ट्रॉपिकल अँड सम ट्रॉपिकल क्लायमेट्स. आता इथून आपण ज्या रेडमध्ये लिहिलेलं आहे बघा ते आपण ते वाक्याचं पूर्ण करून घेतलेलं आहे तिथून. नंतर बी आहे बघा द टीज वीब आर युजली क्लासिफाईड अकॉर्डिंग टू द साईज ऑफ देअर लिव्स. सी, इन मेनी कंट्रीज अराउंड द वर्ल्ड टी ड्रिंकिंग इज ॲन इम्पॉर्टंट सोशल ऑकेजन्स. डी, आवर बॉडी प्रोड्युसेस केमिकल्स कॉल्ड free radicals. Next question number 7,
Prepare a flow chart to show the growth and journey of tea from the plantation to our homes. Use information from the lesson. First, plantation, then second, leaves dried, then leaves cured, then leaves processed, they are packed and sold to us. अशी प्रोसेस आपल्यापर्यंत जी चहाचे जे मिळतो त्याची प्रोसेस आपण बघितलेली आहे. अशा पद्धतीने द स्टोरी ऑफ टी या लेसनचा आपण संपूर्ण वर्कशॉप इथे लिहून घेतलेला आहे. व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.